सो हे गाईज यार वेलकम बॅक टू अनदर न्यू व्हिडिओ। तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करतो। आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे आहे ते सल्वादर डाली यांना जे आहे ते ड्रॉ करणार आहेत। आणि यांची जे मूवी पण असेल तर तुम्ही बघू शकता नेटफ्लिक्स वगैरेवर। आणि आपण जे आहे ते यांचा आज पोर्ट्रेट काढणार आहे। आणि हे आउटलाईन ट्युटोरियल आहे, तुमच्यासाठी परफेक्ट ट्युटोरियल राहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघजा। तर इथं जे आहे ते मी ग्रिड बनवलेलं आहे। वरतून 2-2 सेंटीमीटरचे बॉक्सेस आहे आणि वरतून जे आहे ते 15 बॉक्सेस आणि आडव्या टाईपचे म्हणजे लेफ्ट साईडनं 10 बॉक्सेस आहे। तर तुम्ही काढून घ्यायचं ग्रिड। आणि मी जे आहे ते रेफरन्स फोटोची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। आणि इथे जे आहे ते 15 इथून बॉक्सेस आहे आणि इकडे 10 आहे। आणि तुम्ही बघू शकता मी जे ते एक आय ड्रॉ केलेली आहे। तर हे पार्ट जो आहे तो डिलीट झालेला आहे, तर त्यामुळे एक क्लिप जे ते डिलीट झाली, तर मी जे ते पुढच्या क्लिपपासून स्टार्ट केलेला आहे। आणि तुम्ही बघू शकता मी जे आहे ते HB पेन्सिलच यूज करणार आहे आणि परफेक्ट ट्युटोरियल आहे। तर तुम्ही जास्त टाईम देऊन काढजा। आणि आपल्याला याला जे आहे सल्वादर डाली यांना जे आहे ते पूर्ण रिअलिस्टिक बनवायचं आहे। आणि तुम्ही बघू शकता मी जे आहे ते इथं तुम्हाला सांगून देत आहे की वरतून 6 बॉक्स आणि खालतून 5th बॉक्समध्ये जे आहे ते आय आहे पहिली, आणि सेकंड आय जे आहे ते 8-9 मध्ये आहे, 8-9च्या अर्ध्यामध्ये आय आहे। आणि तर चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला पण आपण सुरुवात करूया। तुम्ही बघू शकता इथं जे आहे ते मी बनवणं चालू केलं आहे। आपण जे आहे ते आता सेकंड आय बनवूयात, तर बघू शकता तुम्ही। आणि मित्रांनो, मी जे आहे ते जास्त स्पीड पण नाही वाढवलं, तर तुम्ही स्लो मोशनमध्ये तरी काढू शकता। आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर नक्की करजा आणि लास्टपर्यंत व्हिडिओ पाहिजे। आणि लवकरात लवकर जे आहे ते सबस्क्रायबर जे ते आहे ते कंप्लीट करून द्या। आणि तर यांना जे आपण टाईम देऊन ड्रॉ करूया। आणि मी याचं शेडिंग ट्युटोरियल पर आणणार लवकरात लवकरच, मी शेडिंग ट्युटोरियल अवेलेबल करणार। आणि इथं बघू शकता तुम्ही, आणि थोडं ब्लर होत आहे, तर ते काय मी ब्लर कोण होत आहे, तर तुम्ही बघू शकता इथं जे आहे ते। आणि मी रेफरन्स फोटोची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। आणि इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामवर पण फॉलो करून देजा। मी तिथे पण थोडे अपडेट्स देत असतो आणि रील्स पण बनवत असतो। रील्स मला एवढा खूप जमत नाही, पण तरी आपण ट्राय करतो की चांगलं बनेल। आणि त्याच्यावर पण 500 सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट करजा। आणि इथं बघू शकता तुम्ही मी जे आहे ते ड्रॉ करत आहे। मित्रांनो, मी तुम्हाला अजून एक सांगतो होतो की तुम्ही जे आहे ते तुम्हाला जे ते असं म्हणजे अतिशय सुंदर असं आर्टवर्क जे बनवायचं असेल, तर त्यांना तुम्ही जास्तीत जास्त टाईम द्या। मी जे आहे तिथं स्पीड काढला आहे, कारण माझी जे आहे ते प्रॅक्टिस झालेली आहे। तुम्ही पण प्रॅक्टिस करा आणि लवकरात लवकर। आणि हे आहे जे A4 शीटवरच मी बनवलेलं आहे। आणि हे जे बॉक्सेस आहेत ते 2 सेंटीमीटरचे आहेत, तर याच्यात काही जास्त वेळ लागत नाही। आणि मला जे आहे ते याच्यात जास्त टाईम लागलाच नाही। मला जे आहे ते 40 to 50 मिनिट्सच लागले हे ड्रॉ करण्यात। तुम्ही जे आहे ते थोडा जास्त टाईम द्या, त्यामुळे तुमचा परफेक्ट बनणार। आणि मित्रांनो, हे जे आहे ते परफेक्ट ड्रॉ होऊन जाणार। तुम्ही लास्टमध्ये बघू शकाल फायनल रिझल्ट। आपण जे आहे ते आता आपल्या मंजिलवर पोहोचू शकणार। आता आपण थोडं चाललो आहे। इझिली ड्रॉ होत आहे, तुम्ही बघू शकता। आणि तुम्ही जास्तीत जास्त टाईम द्या, तर चांगलं बनेल। आणि कोणता प्रॉब्लेम आला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला तो प्रॉब्लेमचं सोल्युशन नक्की देणार। आणि तुम्ही बघू शकता इझिली परफेक्ट ड्रॉ होत आहे। तर लास्टमध्ये पण बघजा, एवढं परफेक्ट झालं तुम्ही बघितलं नसेल। आणि फोटो तुम्हाला जर नाही भेटला तर रेफरन्स पिकची जे लिंक आहे ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत। आणि तिथून तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही होणार, तुम्ही तिथून इझिली डाउनलोड करू शकता। आणि मी याचा शेडिंग ट्युटोरियल पण अपलोड करून देणार।
तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. हे सिनेमॅटिक्स तुम्ही बघू शकता आणि मी मिळतो तुम्हाला अशाच एका नव्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आणि शेडिंग ट्युटोरियल पण मी नक्की आणणार आणि इंस्टाग्रामवर फॉलो नसलं तर फॉलो करून त्याचा आणि मी मिळतो तुम्हाला अशाच एका नव्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तेवढ्यासाठी बाय बाय, टेक केअर, गुड बाय.